Hai, hello, namaskar, mi s-a lipisat, s-a te azi nu e ca aplea nevim vlog unde. Dar mi-am gândit să ajung nevim chan așa tăierii zalele ahe. Mă la cona cea comenti vegare până ca era triba gala ale net. Hemni vlog post kelta. Asta mi-e ok, mi-e atat dusra de ușii. Sare nu vazle. Ratrii se delivery zare. Khoop sare mesaj ale, WhatsApp la până ale, Insta la ale, până ca e amala bagaia zâmblăs mai. Caram ti ti situation as nu ti. मला असं छान नाव पाहिजे म्हणजे यामध्ये म्हणून आपण स्वामी समर्थांचा असा उल्लेख पाहिजे कसं श्री तेज किंवा असं हे कसं यात श्री आहे किंवा स्वामी समर्थांचा उल्लेख आहे तर तुम्ही तेवढं एक काम करा मला नाव कमेंट करा मी नंतर निवांत झाले घरी गेले की नाव बघ काल केली आज काय अंगोळ साफ करते का तो ब्लॉग बनवते चेहरा पण पूर्ण सुजला रडून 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 आम्ही असला कुठल्याच गोष्टी ब्लॉग मध्ये दाखवणार नाही म्हणजे कशी असते ती सिच्युएशन असते त्यामध्ये बरे काय त्रास होता असू नाही नसू डोळ्यातून मात्र माझं पाणी कंटिन्यू चालूच होतं मला मध्ये त्रास व्हायचा मध्ये नाही व्हायचा पण चालूच होतं किती जवळजवळ 3 वाजता 4 वाजल्यापासून रात्रीच्या 10 वाजेपर्यंत म्हणजे किती 6 तास ना 6 तास चांगल्या काळात होतं त्यामुळे म्हणजे केवळ का सोडलेला बाबू आय म्हणून चुकाचं नाही आय पण चुकाचं नाही खरंच नाही वाटतं मी कधी आई होणार मी कधी आई होणार चुकाचं पिलू माझ्या पिलू तिकडे झोपले नाही मला दिसत पण तिकडे रात्रभर काय त्याने त्रास वगैरे दिला नाही एकदा सुटलं झोपलं खाल्लं आणि झोपलं त्याने रात्री तर काय त्रास दिला नाही आणि सकाळी पण आता निवांत आहे तर आता माझ्यासोबत आहे मम्मी आणि हे आजी घरी गेली आता ती दबा घेऊन येईल तर मग जेवण वगैरे आता ह्या इथून पुढं गोष्टी होतीलच होतील तर बघूयात पुढं कसं होत आहे तर हा तेव्हाचा व्हिडिओ आहे जेव्हा माझ्या मी वैतागलेले भरपूर आणि मला सगळ्यांना समजावून सांगत होत्या की काही सहन केल्याशिवाय काय होत नाही आज जे पण आमची समजून सांगत होती की आपण डॉक्टरला भेटूयात आपण डॉक्टरला चेक करायला सांगूयात आणि माझं एकच होतं मला चेकच नाही करायचं कारण इंटरनल चेकिंगला भरपूर त्रास होतो भरपूर म्हणजे भरपूरच होतो सो मग ती म्हणत होती आपण एकदाच चेक करूयात आणि मग फायनल डिसिजन घेऊयात तर आणि बाकी मला सगळे समजून सांगत होते एवढे म्हणजे एवढं छान समजून सांगत होते असं कुणी ओरडलं नाही किंवा कोण असं रागाने पण बोलत नव्हतं आता एवढी मी गोंधळ करत होते दंगा करत होते तरी म्हणजे असं कुणीच मला ओरडलं नाही की शांत बस आवाज नको करूस काय होईल ते होईल असं तसं कुणी म्हणजे एका शब्दाने पण नाही बोलले सगळे म्हणत होते व्हिडिओ बनवायचा आहे का रडताना व्हिडिओ बनवायचा आहे का रडताना इंजेक्शन किंवा सलाईन मी फर्स्ट टाईम लावली सलाईन लावताना व्हिडिओ बनवायचा आहे का मेमोरीज राहतील पण ती सिच्युएशनच नव्हती ना व्हिडिओ बनवायची होती ना काय होती मला असं झालं तर मी कधी मोकळी होती कधी मी मोकळी होती कारण नाही म्हणलं तरी चांगल्या कळायला लागलेल्या चांगल्या म्हणजे मला सुचायचंच बंद झालं होतं कारण त्यांनी सलाईनच्याद्वारे ते सोडलं होतं ते कळायचं इंजेक्शन वगैरे आणि माझं रडणं काय बंदच नव्हतं आणि आमच्या आजीचं एकच होतं की आपण जाऊयात आणि डॉक्टरला भेटूयात एकदा चेक करून देऊयात आणि मग डॉक्टर म्हणाल तसंच करूयात आणि डॉक्टर म्हणत होता रिस्क घेऊ नका रिस्क घेऊ नका बाळाकडची कपडे पप्पाकडून पहिलं बाळाला कपडे अजून काय आणलं आम्ही काहीच बाळाची तयारी केली नव्हती आता सगळी गडबड तर त्याचे ब्लँकेट इथे आणायचे पप्पा आहे त्याची मम्मी कुणासारखे सांग सारखे सांग
आता हे तू बाळ बघितले का नाही कशाला वाटणी मग येईल त्याला म्हणलं आपण बघायला जाऊ म्हणून सकाळपासून मला म्हणतो बघायला कधी जायचं बघायला बघायला कधी जायचं त्याला घरी वाटणी करायला लागत गाडी मग म्हणून नको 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 देऊन ये मग मी तुझ्या गाड्या दिसेल ना आमच्या बाळाला दिसेल ना गाड्या दिसेल ना दिल म्हणताय की खरोखर पहिला ड्रेस त्याच्या पप्पांनी आणला, दुसरा ड्रेस माऊने आणला. माऊला म्हणजे तिला समजलं जसं काल आम्ही ऍडमिट झालोय तसं मग तिला समजलंच की रात्री डिलिव्हरी वगैरे झाली असणार आणि मग ती मग अशी घेऊन आली. भारी वाटलं म्हणजे एवढे आपल्यावर सगळे प्रेम करतायत. बाळासाठी ड्रेस अजून तर ती ड्रेस पण घालत नाही, तोपर्यंतच ड्रेस वगैरे घेऊन आली. आणि राहिला विषय डिलिव्हरीच्या ब्लॉगचा तर तिथे सिच्युएशनच नव्हती, कोणी ब्लॉग वगैरे काढले नव्हते, ह्यांना तर तिथं येऊन पण दिलं नव्हतं. आणि राहिली मम्मी नाजी तर त्यांचा पण काही विषय नाही, ते पण त्या सिच्युएशनमध्ये नव्हते. त्यामुळे तो काय डिलेवरीचा ब्लॉग ना निघाला ना तो अपलोड होईल, कारण त्याच्यावर म्हणजे कसं की ती सिच्युएशनच नव्हती. आणि राहिला विषय मुलगा झाला का मुलगी झाली काय झालं समजलं झालं मला पेढे वाटले मुलगा झाला मुलगा पेढा पेढा झाला का पेढा झाला पेढा मस्त झाला, हेल्दी झाला, छान झाला, सी सेक्शनने झाला. आता ते नाही त्या कमेंट्स होती नॉर्मल झालं का सी सेक्शनने झाला, सी सेक्शनने झाला. मला कमेंट्सचे रिप्लाय करायला जमत नाही कारण एका हाताला सलाईन आणि एक हात असा तर त्यामुळे मी काय रिप्लाय वगैरे करू शकत नाही आणि हे पण काय रिप्लाय वगैरे करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही काय वाईट वगैरे वाटून घेऊ नका. तुम्हाला समजलंच असेल मुलगा झालाय आणि त्याला एक छानसं नाव सजेस्ट करा, आम्ही ते नाव ठेवू. आणि मग आम्ही काय पेढे वगैरे काल वाटले नव्हते बरं का, म्हणजे रात्री किती जवळजवळ 10 नंतर झालं मग काय पेढे वगैरे वाटले नव्हते. ती आल्यानंतर प्राजक्ता दिदी ती आल्यानंतर मग आम्ही पेढे वगैरे जाऊन आले आणि वाटले. आता घरी गेल्यानंतर वाटणार सगळ्यांना. बाळाचा जन्म 4 नोव्हेंबरला झालाय, बाळाचा जन्म 4 नोव्हेंबर नाही तर परत 5 नोव्हेंबर वाले म्हणतील की आमच्या बरोबर बर्थडे झाला. काय काय कमेंट होता की होते कोणाची तरी कमेंट 4 नोव्हेंबर व्हायला पाहिजे तर 4 नोव्हेंबरला झालाय. मस्त बेबी बटा एकदम भारी सेम माझी कॉपी आहे, ह्यांची काहीच नाही 0% ह्यांची सेम माझी कॉपी आहे बरोबर सगळं टाईम टू टाईम गोष्टी नाही तर मग रडायला सुरुवात जी माझी असते सेम तसंच आहे. आणि मस्त आहे बेबी पण आता असं म्हणू नका बाळ दाखवा बाळ दाखवा बाळ दाखवा कमीत कमी 1 महिना तरी प्लीज म्हणू नका की बाळाचा फोटो दाखवा. हे नको मी दाखवेन असं नाही दाखवणार नाही पण एक जो स्पेसिफिक टाईम असतो ना तो जाऊ द्या. आणि इथला स्टाफ पण खरंच खूप भारी आहे कारण ते सुद्धा व्हिडिओ बघतात ना, मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते खरंच खूप भारी. मला त्यांनी काल एवढा सपोर्ट केला, मला एवढे समजून सांगत होते. एका मावशीने तर त्यांचा स्वतःचा पदर आणि माझे डोळे पुसले, रडू नको बाई रडू नको बाई होईल सगळं व्यवस्थित रडू नको बाई एवढं असं सांगत होते. लॉक केले तर तुम्ही बाळाला एक चांगला सण नाव सुचवा आणि असंच आपल्या चॅनलला कनेक्ट करा. खूप सारे व्हिडिओ येतील नाही येतील आता काही हे करू नका कारण तुम्हाला क्युरिओसिटी होती मुलगा की मुलगी जाणून घ्यायची किंवा कसं झालंय ते जाणून घ्यायची तर ते गोष्ट लगेच मी क्लिअर केलेली आहे. आणि आता मी मस्तपैकी आराम करणार आहे कारण नाही माझं तशी मी बॉडी बऱ्यापैकी कव्हर झाली आहे बरं का, अजून तर किती अजून 1 दिवस पण नाही कव्हर झाला पण बऱ्यापैकी कव्हर झाली. मी पण छान आहे बेबी पण छान आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रेमाने आम्ही दोघे पण ओके आहोत आणि सगळे मस्त आहे. म्हणजे काल तर स्टाफ घरी गेलता 6:30 ला त्यांची सुट्टी झाली असेल
घरी गेला तरी ते फोन करू शकत होते, झाले का सायलीची डिलिव्हरी, काय झालं झाले का सायलीची डिलिव्हरी काय झालं. आणि सकाळी सगळे मला पर्सनली इथं आजमध्ये भेटायला आले, बाळ बघितलं म्हणजे नाही का मला सगळे भेटायला आले, छान बोलले, मला भारी वाटलं. तर सगळं काही हॅप्टी हॅप्टी पार पडलेलं आहे. आता इथून पुढचं इथून पुढं बघू, इथून आत्तापर्यंत तर सगळं ओके. आणि हा ब्लॉग पण असाच एंड करते. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. के बाय, धन्यवाद.